मैं इस्लामुद्दीन खान और आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। ठाणे में कैडबरी जंक्शन के पास मेट्रो का काम चालू है, ऐसे में खोदे गए गड्ढे में एक महिला उतरी थी और इसके ऊपर लोहे की प्लेट गिरने से इस महिला की दर्दनाक मौत हो गई है। महिला का नाम सुनीता बाबा साहब कांबले बताया जा रहा है। पुलिस ने जानकारी देते हुए बताया कि महिला कूड़ा बीनने के लिए गड्ढे में उतरी थी और तभी मेट्रो का काम चल रहा था, इसी दौरान महिला के ऊपर लोहे की प्लेट गिर गई और इसकी मौत हो गई। मृतक महिला सुनीता कांबले लोकमान्य नगर पाड़ा 3 में अपने 2 बेटियों के साथ रहती थी और ये कूड़ा बीन कर अपना जीवन यापन करती थी। कुछ साल पहले ही सुनीता कांबले के पति की मौत हो गई थी, जिसके बाद सारी जिम्मेदारी सुनीता पर ही आ गई थी और दोनों बेटियों का पालन पोषण सुनीता खुद कर रही थी। कूड़ा बीन कर ये अपने घर का खर्च चलाती थी, मगर ऐसे में अब मेट्रो का काम जो शुरू किया गया था, यहाँ पर सुनीता की मौत हो गई है, मगर ऐसे में अब दोनों बेटियों के सर से माँ का साया भी छिन गया है। घटनास्थल पर राबोड़ी पुलिस पहुँची और आकस्मिक मौत का मामला यहाँ पर दर्ज किया गया है और इस घटना की जाँच शुरू है। आणि आम्हाला काय आशा नाही त्या मुलीला, त्यांचं लहान लहान आहे, त्यांचं शिक्षण व्हावा, त्यांच्या लग्नाला काय पैसा पाणी द्यावा, हेच आमची इच्छा आहे। घर घर भाड्याचं आहे, तिला दुसरं कोणी आहे नाही, बाप पण वारला, आई पण वारली, 2 मुलीच आहेत। आता सरकारनं दखल घ्यायला पाहिजे, काहीतरी द्यायला पाहिजे। नेमका आजी यांचं नाव काय होतं आणि वय किती होतं? बाबासाहेब कांबळे। आणि काय काम करायचे? कचरा याचायची, पहिली घरीच राहायची, नवरा मिळाला ना तर मग कमायला कोणी नाही राहिलं, मग तिनं कधी काम केलेलं नाही, पण मग तिथं काम करायला लागली लेकरायसाठी, यांचं शिक्षण, भाड्याचा रूम। कशामुळे? त्याच्यामुळे झालं ना, पत्रा लावलेला होता, आधी काहीतरी यायच होती, काय काय माहिती, धक्का लागला वाटतं तिला त्या पत्र्याचा, तिच्या अंगावर पडला इथंच। आजी, एकीकडे ठाण्याला बदलण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र अशा प्रकारे दुर्दैवी घटना झालते, तुम्ही काय सांगाल सरकारला, कशा प्रकारे त्यांनी जे सावध राहावं? सरकारला हे सांगते की त्या पोरीची काळजी घ्यावं, त्यांना काहीतरी द्यावं, मदत करावी, शिक्षण पाण्याला काहीतरी हातभार लावावं, आहे का नाही? दुसरं काय पाहिजे? आता तेच, आता दुसरं तर आहेच नाही काही, त्यांचं घर पण भाड्याचं आहे, स्वतःचा रूम पण नाही आहे त्यांना। आजी, आपण कोण आहे? त्यांचे मावशी आहे मी। नाव सांगा आणि आपले ज्यांचा मृत्यू झालाय कॅडबरी येथे, कोण आहे आपले ते? माझं नाव शोभा मगरे आहे, ती माझी बहीण होती लहान, आता ते गमवली समजा, आता त्या लेकराची काळजी सरकारनं घ्यावा, लवकरच्या लवकर मदत करावं त्या लेकराला, त्या लेकराला कोणीच नाही, नाही आजोबाना, नाही आजी, नाही आई, नाही बाप। आजी, एकीकडे ठाणे शहर हा प्रसिद्ध म्हणजे स्मार्ट सिटीमध्ये घोषित झालेला आहे, पण अशा प्रकारे दुर्दैवी घटना घडते, त्यांच्यासाठी आपण सरकारला काय सांगाल? सरकारला हीच मागणी आहे की सर त्यांना मदत करावं, आणि तिला काहीतरी मदत करावं, घर होणार पाहिजे असं।